मसवाड्यातलं आतलं सारण करण्यासाठी आपल्याला लागणार आहे बारीक किसून घेतलेलं खोबरं जे आम्ही भाजून घेतलंय, बारीक चिरलेला कांदा जो परतवलाय, बारीक चिरलेली कोथिंबीर, तीळ भाजून घेतलेत जरासे आणि मिक्सरमधनं काढलेत, जरासे बारीक करायचे, दालचिनी आणि लवंगची पावडर, लाल तिखट बारीक मिक्सरमध्ये थोडासा वाटून घेतलाय, लसूण आणि मीठ. आता हे आपण सगळं एकत्र करणार आहे. छोट्या पातेल्यात तेल घेतलंय, तेलात हिंग, हळद आणि लाल तिखटाची फोडणी करून त्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यात पीठ मिक्स करून घ्यायचंय. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यात बेसन मिक्स करणार आहे. नीट मिक्स करून घ्यायचंय. त्याच्यात गुठळ्या होता कामा नाही. हे आपण वरती आवरणासाठी करतोय. अशा प्रकारे हे पीठ घट्ट झालं पाहिजे. आणि आता ह्याच्यात तेल आणि झाकण ठेवून द्यायचं. टेन मिनिट्स. प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे आपण आणि त्याला तेल लावलेलं आहे. आणि आता हे जे आपण पीठ वाफवून घेतलेलं आहे 10 मिनिटाकरिता, ते आता आपण ह्याच्यावरती असं थापायचं. प्लास्टिकच्या ऐवजी दुसरं काही नाही घेऊ शकत. ओला कापड पण त्याने दिसत नाही ना, याने आकार कळतो. मग लगेच आपल्याला फक्त थापण्यापुरतं. आता हे आधी आपण जे सारण मिक्स केलेलं आहे ते आपण ह्याच्यात भरून घेणार आहोत. दाबायचं थोडं.
आणि अशा प्रकारे हे गोल गोल फिरवून हाताने दाबून घ्यायचे आणि त्याच्या कडा व्यवस्थित बंद करून घ्यायच्या. वाफ जाऊ दे मग जरा, वाफ जाऊ दे. म्हणजे वाफ कशाला जाऊ दे? आणि उचलायचं ते चिकटतं ना, मग वाफ गेली का मग नाही चिकटत. अच्छा, आता हे आपण दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि मग वड्या माशाच्या आकाराच्या कापायचं. ही आपली मासवडी तयार. आणि ह्याच्यासाठी आपण आमटी केलेली आहे, ज्याच्यात हे टाकून खायचे. जी नॉर्मल आमटी आपण करतो ती तर्रीवाली.